Hi friends, once again welcome back in our educational channel that is Precise Electronics. Friends, in this video lecture we are going to study the next type of modulation that is frequency modulation. आपण पाठच्या लेक्चर्स मध्ये amplitude modulation स्टडी केलं. टाइप्स ऑफ amplitude modulations मध्ये आपण ओव्हर मॉड्युलेशन, अंडर मॉड्युलेशन अँड परफेक्ट मॉड्युलेशन हा पार्ट स्टडी केला. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन स्टडी करायचं आहे. मॉड्युलेशनला काय म्हटलेलं आपण, इट इज द प्रोसेस इन विच अँप्लिट्यूड, फ्रिक्वेन्सी, फेज अँड पल्स ऑफ कॅरियर सिग्नल वेरीज विथ द इन्स्टंटेनियस व्हॅल्यू ऑफ अँप्लिट्यूड ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल. आता इन केस ऑफ फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन काय करणार आपण, सो फ्रिक्वेन्सी ऑफ कॅरियर सिग्नल वेरीज विथ द इन्स्टंटेनियस व्हॅल्यू ऑफ अँप्लिट्यूड ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल. म्हणजे मॉड्युलेटिंग सिग्नलच्या अँप्लिट्यूडमुळे कॅरियरची फ्रिक्वेन्सी व्हेरी केली आपण, की त्याला म्हटलं आपण फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन. अँड फ्रेंड्स, इन दिस केस द अँप्लिट्यूड, फेज अँड पल्स, these three parameters, these three characteristics remains constant, that is frequency modulation. आता फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन एक्झॅक्टली काय होतं ते आपण बघूया. आपल्याला पहिली वेवफॉर्म दिसते, दॅट इज द वेवफॉर्म ऑफ कॅरियर सिग्नल. कॅरियर सिग्नल म्हणजे काय म्हटलं आपण, अ सिग्नल हॅव्हिंग व्हेरी हाय फ्रिक्वेन्सी. किती फ्रिक्वेन्सी आहे त्या कॅरियरची, तर आपण मागच्या वेळेला पण म्हटलं, इट इज इन रेंज ऑफ सम मेगाहर्ट्ज और इन गीगाहर्ट्ज. म्हणजे आपण कुठला स्पेक्ट्रम वापरतो अँड कुठल्या टाईपचं आपण कम्युनिकेशन यूज करतो. म्हणजे इन केस ऑफ सॅटेलाइट कम्युनिकेशन दॅट फ्रिक्वेन्सी इज इन रेंज ऑफ गीगाहर्ट्ज. इन रेडिओ कम्युनिकेशन जर आपण घेतलं तर ती फ्रिक्वेन्सी मेगाहर्ट्जमध्ये आहे. तुमचं टी व्ही कम्युनिकेशन पण जे आहे त्या टी व्ही कम्युनिकेशनमध्ये पण फ्रिक्वेन्सी गीगाहर्ट्जमध्ये असते. सो कॅरियर सिग्नल इज अ सिग्नल having very high frequency, mostly in range of megahertz or gigahertz. पुढे next, our modulating signal may information. काय आहे information? It may be audio signal, it may be video signal, it may be data, तो टेक्स्ट पण असेल, अजून काही आपण म्हटलं जो सिग्नल आपल्याला घेऊन जायचं आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन आहे त्याला म्हटलं आपण मॉड्युलेटिंग सिग्नल और मॉड्युलेटिंग वेव्ह. तर मॉड्युलेटिंग वेव्हची फ्रिक्वेन्सी किती आहे, इट इज व्हेरी लो. कारण ते आपल्याला दिसतं, आपण जर सायकल्स बघितले तर मॉड्युलेटिंग वेव्ह म्हणजे इथे आपण फक्त 2च सायकल दाखवले. वेल इन केस ऑफ कॅरियर सिग्नल देअर आर प्लेंटी ऑफ सायकल्स, कारण फ्रिक्वेन्सी जास्त आहे. आता काय होतं मॉड्युलेशन केल्यानंतर रिझल्टंट काय मिळणार. सो इन दिस केस द फ्रिक्वेन्सी ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल गेट व्हेरी विथ द अँप्लिट्यूड ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल. बघूया रिझल्टंट काय आला. रिझल्टंट डिस्प्ले होतोय आपल्याला. आता जेव्हा रिझल्टंट आपण बघतोय त्या रिझल्टंट म्हणजे आपल्याला काय दिसते ते बघा. इथे तुम्हाला सायकल्स जे आहेत त्याची फ्रिक्वेन्सी कमी आहे, म्हणजे आपण असे डिस्टन्स जास्त दाखवलं. या पॉईंटला जर आपण बघितलं तर डिस्टन्स तुमचे खूप जास्त आहे, आपल्याला दिसतं बघा. इथे मी मुद्दाम त्याला थोडंसं हायलाईट करतोय. आणि परत पॉईंट सी ला डिस्टन्स तुमचं परत ओरिजिनल झालं, जेवढं कॅरियरचं असेल त्याप्रमाणे. आणि फ्रॉम सी टू डी डिस्टन्स खूप वाढलं, म्हणजे फ्रिक्वेन्सी जी आहे त्या मानाने खूप कमी झाली. म्हणजे फ्रिक्वेन्सी ऑफ कॅरियर गेट व्हेरीड विथ द इन्स्टंटेनियस व्हॅल्यू ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल. काय होतं बघूया आपण. पहिला आता जेव्हा तुमचा इनपुट सिग्नल, मॉड्युलेटिंग सिग्नल हा पॉझिटिव्ह पीकला असेल, काय म्हटलं, ड्युरिंग द टाइम वेन अँप्लिट्यूड ऑफ ऑडिओ सिग्नल इज झिरो. म्हणजे सुरुवातीला जेव्हा झिरो असेल, म्हणजे आपण पॉईंट्स कुठले घेतलेत, परत इथे आपण पॉईंट मार्क करूयात. पाठीमागे डिस्प्ले झाले तुम्हाला, इथे मी हायलाईट करतो. पॉईंट ए, पॉईंट सी, पॉईंट ई अँड पॉईंट जी. ए, सी, ई अँड जी हे पॉईंट जे आहेत त्या पॉईंटला तुमचा मॉड्युलेटिंग सिग्नल जो आहे त्याची अँप्लिट्यूड झिरो आहे. सो ॲट द सेम पॉईंट रिझल्टंटला काय मिळणार आपल्याला, we are getting the frequency of resultant is unchanged. म्हणजे ती फ्रिक्वेन्सी जी आली त्या वेळेला त्या पॉईंटला ती काय आहे, इट इज सेम दॅट ऑफ कॅरियर फ्रिक्वेन्सी. म्हणजे फ्रिक्वेन्सी रिमेन कॉन्स्टंट, फ्रिक्वेन्सी रिमेन सेम, इट विल नॉट गेट चेंज. त्याला म्हटलं आपण इट इज सेंटर फ्रिक्वेन्सी. पुढे जेव्हा तुमचा अँप्लिट्यूड पॉझिटिव्ह पीकला जातो, व्हेरी झाला फ्रॉम ए टू बी, मी फ्रॉम झिरो टू इट्स मॅक्झिमम. हे पॉईंट्स काय दाखवले आपण ग्राफमध्ये, वेवफॉर्म्समध्ये, बी अँड एफ आर द पॉईंट्स ॲट विच यू आर गेटिंग द पॉझिटिव्ह पीक. मग त्या पॉझिटिव्ह पीकला काय झालं, तुमचा रिझल्टंट जो आहे कॅरियरचा, म्हणजे मॉड्युलेटेड वेव्ह जी आपण दाखवली त्याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी वाढली. वी आर गेटिंग द पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सी डेव्हिएशन. म्हणजे कॅरियर फ्रिक्वेन्सी जी आहे त्याची म्हणजे रिझल्टंटची फ्रिक्वेन्सी ही आता वाढली, इन्क्रीज झाली. देअरफॉर इट इज शोन बाय अ क्लोजली स्पेस सायकल. जवळ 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 दाखवले आपण सायकल्स त्या पॉईंटला. बी टू सी ला परत काय म्हणणार, वी आर गेटिंग द ओरिजिनल सेंटर फ्रिक्वेन्सी. म्हणजे रिझल्टंट जो आला त्याची फ्रिक्वेन्सी काय आली, इट इज द सेम दॅट ऑफ अवर कॅरियर फ्रिक्वेन्सी.
बट ॲट पॉईंट डी अँड पॉईंट ई, म्हणजे आपण जेव्हा तुमचे निगेटिव्ह आलं, म्हणजे आपण निगेटिव्ह पीकला गेलो, म्हणजे अँप्लिट्यूड निगेटिव्ह पीकला असेल, कुठले पॉईंट्स ज्याच्यामध्ये डी आणि पुढचा जर आपण घेतला तो पुढे जीच्या पुढचा एच येईल. सो ॲट पॉईंट डी अँड पॉईंट एच द फ्रिक्वेन्सी ऑफ रिझल्टंट इज डेव्हिएटेड टुवर्ड द मिनिमम फ्रिक्वेन्सी. आता मिनिमम फ्रिक्वेन्सी तुमची कमी झाली, मग अशी फ्रिक्वेन्सी वाढली होती सुरुवातीला ॲट ए सी ई जी फ्रिक्वेन्सी सेम राहिली, केवढी, सेम दॅट ऑफ कॅरियर फ्रिक्वेन्सी. पॉईंट बी आणि एफ ला फ्रिक्वेन्सी वाढली, वी आर गेटिंग द पॉझिटिव्ह डेव्हिएशन. बट ॲट पॉईंट डी अँड पॉईंट एच, दॅट मीन्स वेन अवर इनपुट सिग्नल ॲज अ निगेटिव्ह पीक, म्हणजे मॅक्झिमम पीकला जेव्हा निगेटिव्ह पीकला जेव्हा असो त्यावेळेला तुमची फ्रिक्वेन्सी काय झाली, कमी झाली, अँड विच इज शोन बाय वायडर स्पेसिंग्स दॅन द नॉर्मल स्पेसिंग. म्हणजे आता आपण ती स्पेसिंग तुम्हाला दिसतं, याच्यामध्ये आपल्याला कळतंय की या पार्टमध्ये तुमचं काय झालं, फ्रिक्वेन्सी तुमची कमी झाली आणि सायकल तुमचं काय झालं, स्पेसिंग वाढलं. सो इन दिस वे द फ्रिक्वेन्सी जी आहे ती फ्रिक्वेन्सी काय केली आपण, व्हेरी केली. पुढे काय म्हटलं, द फ्रिक्वेन्सी ऑफ एफ एम ट्रान्समीटर विदाउट इनपुट सिग्नल इज नोन ॲज सेंटर फ्रिक्वेन्सी. मीन्स वॉट, ज्या वेळेला आपण इनपुट सिग्नल दिलेलाच नाही आहे, ॲक्च्युली इनपुट तर दिलेलं आहे, मग इनपुट सिग्नल दिला नाही म्हणजे काय म्हटलं आपण, सो इट इज अ पॉईंट ॲट विच द अँप्लिट्यूड ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल इनपुट सिग्नल इज झिरो. त्यावेळेला रिझल्टंटची फ्रिक्वेन्सी किती आली, इट इज अनचेंज, इट रिमेन कॉन्स्टंट, आणि त्या फ्रिक्वेन्सीला म्हटलं आपण सेंटर फ्रिक्वेन्सी. इट इज नोन एज अ सेंटर फ्रिक्वेन्सी. पुढे काय म्हटलं आपण, वेन सिग्नल इज अप्लाइड कॅरियर फ्रिक्वेन्सी डेव्हिएट्स अप अँड डाऊन फ्रॉम इट सेंटर फ्रिक्वेन्सी. जसं आपण इनपुट अप्लाय केलं, बी आणि एफ ला अँप्लिट्यूड पॉझिटिव्ह झालं, त्यावेळेला फ्रिक्वेन्सी काय झालं, पॉझिटिव्ह डेव्हिएशन मिळालं, मी फ्रिक्वेन्सी वाढली. ॲट पॉईंट डी अँड पॉईंट एच वी आर अप्लाइंग अ निगेटिव्ह पीक, देन फ्रिक्वेन्सी गेट डिक्रीजेस. म्हणजे ती फ्रिक्वेन्सी जी होती ती सेंटर फ्रिक्वेन्सीच्या वर आणि खाली ती काय झाली, चेंज झाली, डेव्हिएट झाली. सो दिस चेंज ऑफ शेप आयदर अबव अँड बिलो द रेस्टिंग फ्रिक्वेन्सी इज नोन ॲज फ्रिक्वेन्सी डेव्हिएशन. तो जो चेंज झाला दॅट इज फ्रिक्वेन्सी डेव्हिएशन म्हणजे काय म्हणतो आपण थोडक्यात, इट इज अ चेंज, म्हणजे आपण ती फ्रिक्वेन्सी व्हेरी केली, त्याला म्हटलं आपण डेव्हिएशन, दॅट इज अ फ्रिक्वेन्सी डेव्हिएशन. आता आपल्याला फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम स्टडी करायचं आहे, जसं आपण एम मध्ये बघितलं इन अँप्लिट्यूड मॉड्युलेशन, त्या स्पेक्ट्रममध्ये तीनच आपण बँड दाखवले, म्हणजे तीन कुठले फॅक्टर्स होते, एक तुमचा एफ सी कॅरियर फ्रिक्वेन्सी, त्याचा अँप्लिट्यूड होता व्ही सी. सेकंड होता अप्पर साईड बँड फ्रिक्वेन्सी, त्याची फ्रिक्वेन्सी होती एफ सी प्लस एफ एम, अँप्लिट्यूड होता एम ए व्ही सी बाय 2. आणि लोअर साईड बँड बघितलेला आपण, त्याची फ्रिक्वेन्सी होती एफ सी मायनस एफ एम आणि अँप्लिट्यूड होता एम ए व्ही सी बाय 2. बट इन केस ऑफ फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन, फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रममध्ये फ्रिक्वेन्सी आपली कंटिन्यू व्हेरी होते. सो वी आर गेटिंग मोर नंबर ऑफ फ्रिक्वेन्सी बँड्स, म्हणजे याच्यात तुमचे बँड्स खूप जास्त मिळणार आहेत. काय आहेत ते आपण बघूया. पहिला आपण दाखवतोय एफ सी, म्हणजे त्याला म्हटलं आपण सेंटर फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, म्हणजे फ्रिक्वेन्सी ऑफ रिझल्टंट विदाउट अप्लाइंग एनी इनपुट सिग्नल, त्याला म्हटलं आपण एफ सी. सेकंड मिळतो आपल्याला एफ सी प्लस एफ एम. जेवढा एफ सी प्लस एफ एम असेल अँप्लिट्यूड, तेवढंच आपल्याला लेफ्ट साईडला मिळालं लोअर फ्रिक्वेन्सी, म्हटलं आपण त्याला लोअर बँड, दॅट विल बी एफ सी मायनस एफ एम. त्याच्या पुढचा जो मिळणार आपल्याला स्पेक्ट्रम तो आला एफ सी प्लस 2 एफ एम. लेफ्ट साईडला आला एफ सी मायनस 2 एफ एम. पुढे एफ सी प्लस 3 एफ एम, देन एफ सी मायनस 3 एफ एम. पुढे येईल एफ सी प्लस 4 एफ एम अँड एफ सी मायनस 4 एफ एम. मग इथे किती आले आपण, एफ सी प्लस 4 एफ एम. संपलं का, नाही, देअर आर इन्फानाईट नंबर ऑफ बँड्स. म्हणजे स्पेक्ट्रम जर आपण ड्रॉ केला तर तुमचे बँड्स खूप वाढत जातात त्याच्यामध्ये. इट हॅज एन नंबर ऑफ साईड बँड्स, म्हणजे फ्रिक्वेन्सीमध्ये एन नंबर ऑफ साईड, देअर आर इन्फानाईट नंबर ऑफ साईड बँड्स. काय म्हटलं बघूया आपण. द फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रम ऑफ एफ एम कन्सिस्ट ऑफ कॅरियर फ्रिक्वेन्सी अँड साईड बँड सिग्नल्स, साईड बँड फ्रिक्वेन्सीज, अँड इट हॅज इन्फानाईट नंबर ऑफ साईड बँड्स. आताच म्हटलं आपण की त्याच्यामध्ये इन्फानाईट नंबर ऑफ साईड बँड्स, एन नंबर ऑफ साईड बँड्स आहेत, and which are separated from the carrier frequency by FM, 2FM, 3FM, 4FM, dot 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 and FM. The side bands are at equal distance from the carrier. जेवढा तुमचा अप्पर साईड बँड असेल त्याच डिस्टन्सला तुमचा लोअर साईड बँड असेल फ्रॉम कॅरियर फ्रिक्वेन्सी, अँड दे हॅव इक्वल अँप्लिट्यूड. अँप्लिट्यूड तर फिक्सच असणार, आपली ती काय चेंज नाही होणार आहे. ड्यू टू दिस दे आर सिमेट्रिकल अबाउट द कॅरियर फ्रिक्वेन्सी. द मॉड्युलेशन इंडेक्स एम ए, ॲक्च्युली एम ए न म्हणता त्याला एम एफ म्हणायला पाहिजे, ए फॉर द अँप्लिट्यूड, आणि इथे एम एफ म्हणजे एफ म्हणायला पाहिजे. द मॉड्युलेशन इंडेक्स एम एफ म्हणू आपण त्याला, डिटरमाइन्स द नंबर ऑफ साईड बँड्स, and it is given by mf is equal to delta f upon
एफ एम. डेल्टा एफ म्हणजे काय, दॅट इज अ फ्रिक्वेन्सी डेव्हिएशन. एफ एम काय आहे, दॅट इज मॉड्युलेटिंग फ्रिक्वेन्सी. एफ एम इज कॉन्स्टंट, देअर फॉर डेल्टा एफ इन्क्रीजेस, द नंबर ऑफ साईड बँड इन्क्रीजेस. डेल्टा एफ तुमचा वाढत जाणार आहे, डेव्हिएशन वाढतं, आणि डेव्हिएशन वाढलं की साईड बँड तुमचे वाढत जातील. सो इन दिस केस देअर आर इन्फानाईट नंबर ऑफ साईड बँड्स. आता आपल्याला इम्पॉर्टंट फॅक्टर्स बघायचे. पहिला फॅक्टर तुमचा सेंटर फ्रिक्वेन्सी. काय म्हटलं, द फ्रिक्वेन्सी ऑफ एफ एम, फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन विदाउट इनपुट सिग्नल इज नोन एज सेंटर फ्रिक्वेन्सी, और इट इज ऑल्सो नोन एज अ रेस्टिंग फ्रिक्वेन्सी. म्हणजे आपण इनपुट सिग्नल अप्लाय नाही केलं, इनपुट अप्लाय केलं आहे, पण त्या इनपुट काय म्हटलं आपण, इन दिस केस द अँप्लिट्यूड ऑफ इनपुट सिग्नल मे बी 0, आणि त्यावेळेला जी तुमची रिझल्टंट फ्रिक्वेन्सी आली दॅट इज नोन एज सेंटर फ्रिक्वेन्सी, अँड दॅट सेंटर फ्रिक्वेन्सी इज ऑलवेज इक्वल टू कॅरियर फ्रिक्वेन्सी. सो इट इज नोन एज अ सेंटर फ्रिक्वेन्सी और रेस्टिंग फ्रिक्वेन्सी. नेक्स्ट पॉईंट आपल्याला बघायचा तो फ्रिक्वेन्सी डेव्हिएशन. डेल्टा एफ फ्रिक्वेन्सी डेव्हिएशन म्हणजे चेंज इन फ्रिक्वेन्सी. काय डेफिनेशन आहे, the amount of change in carrier frequency produces by modulating signal is known as frequency deviation. The amount of change in carrier frequency produced by, म्हणजे तुम्ही जो मॉड्युलेटिंग सिग्नल जो अप्लाय केला त्या मॉड्युलेटिंग सिग्नल प्रमाणे तुमची कॅरियर फ्रिक्वेन्सी जी आहे ती आपण व्हेरी करतोय, चेंज करतोय, दॅट इज नोन ॲज फ्रिक्वेन्सी डेव्हिएशन. इट कॅन बी ऑल्सो डिफाईन्ड ॲज, आपण त्याला अजून वेगळा पण डिफाईन करतो, इट इज अ चेंज इन कॅरियर फ्रिक्वेन्सी above and below the center frequency or the resting frequency. सेंटर फ्रिक्वेन्सी काय म्हटलं आपण, इट इज अ कॅरियर फ्रिक्वेन्सी. कॅरियर फ्रिक्वेन्सी काय झाली तुमची व्हेरी झाली अबोव अँड बिलो इट्स रेस्टिंग फ्रिक्वेन्सी ॲज पर द अँप्लिट्यूड ऑफ मॉड्युलेटिंग सिग्नल. तर तो जो डिफरन्स जो आला त्याला म्हटलं आपण फ्रिक्वेन्सी डेव्हिएशन. द नेक्स्ट पॉईंट दॅट इज अ मॉड्युलेशन इंडेक्स. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. इंडेक्स आपल्याला दोन्ही ह्यात काढायचं की आपल्याला तुमचं मॉड्युलेशन जे आहे ते किती, त्याची क्वालिटी आपल्याला फाइंड आउट करता येते. सो मॉड्युलेशन इंडेक्स काय ॲज डेफिनेशन आहे, इट इज डिफाइंड ॲज द रेशिओ ऑफ फ्रिक्वेन्सी डेव्हिएशन टू द मॉड्युलेटिंग फ्रिक्वेन्सी. सो डेल्टा एफ अपॉन एफ, मग आपण बघितलं एम ए म्हटले तिथे आपण एम एफ म्हणायला पाहिजे. सो एम एफ इज इक्वल टू डेल्टा एफ अपॉन एफ एम, म्हणजे तुमची मॉड्युलेटिंग फ्रिक्वेन्सी जी आहे तो. सो रेशिओ ऑफ चेंज इन फ्रिक्वेन्सी, change in ratio of frequency deviation upon modulating frequency, that is modulation index. Next आपण म्हटलंय डेल्टा एफ फ्रिक्वेन्सी डेव्हिएशन, एफ एम मॉड्युलेटिंग फ्रिक्वेन्सी. as modulating frequency increases the modulation index decreases. बरोबर ना, मॉड्युलेटिंग फ्रिक्वेन्सी वाढेल तर इंडेक्स, आणि तुमचा डेल्टा एफ अपॉन एफ एम, एफ एम वाढला तर फ्रिक्वेन्सी ऑब्विसली कमी होणार, मॉड्युलेटिंग फ्रिक्वेन्सी इंडेक्स कमी होणार. सो इन एफ एम द मॉड्युलेशन इंडेक्स इज मोर दॅन 100%. म्हणजे फक्त मॉड्युलेशन एफ एम मॉड्युलेशनमध्ये आपल्याला काय मिळते, वी आर गेटिंग द 100% मॉड्युलेशन. ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशन म्हणजे किती म्हटलं, इट इज ऑलवेज लेस दॅन 100%. नेहमी 100पेक्षा कमी असतं, पण एफ एममध्ये तो 100% आहे. अँड दॅट्स वाय द इफिशियन्सी ऑफ फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन इज व्हेरी हाय कम्पेअर्ड टू ॲम्प्लिट्यूड मॉड्युलेशन, अँड दॅट इज द ॲडव्हान्टेज ऑफ फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन. पुढे आपण बघतोय बँडविड्थ. काय आलं बँडविड्थ, bandwidth of FM is given by 2n FM. Why it is 2n FM? Because in frequency modulation there are n number of side bands. म्हणजे अप्पर साइड बँड किती आला, दॅट इज FC प्लस 2 FC प्लस एन एफ एम. लोअर साइड बँड किती आला, FC मायनस एन एफ एम. दोघांचा डिफरन्स किती आला, FC प्लस एन एफ एम मायनस FC मायनस एन एफ एम. FC गेट्स कॅन्सल, NFM NFM ॲड होतील. सो वी आर गेटिंग 2 टाइम्स दॅट ऑफ NFM. एन इज अ नंबर आपण म्हटलेलं आहे, तो तुमचा काय, इट इज अ इन्फानाइट इन नंबर्स. ॲक्च्युअल तुमचं काय म्हटलं आपण, थेरॉटिकली काय म्हटली आपण की तुमची बँडविड्थ किती आहे, इट इज अ 2 NFM. बट इन ॲक्च्युअल प्रॅक्टिस द बँडविड्थ ऑफ फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन इज 150 किलोहर्ट्ज. म्हणजे ॲक्च्युअली 200 किलोहर्ट्ज आहे. ॲक्च्युअली 150 किलोहर्ट्जचा बँड म्हणजे तुमचा ॲक्च्युअल इन्फॉर्मेशनची बँडविड्थ, आणि त्या बँडविड्थच्या बरोबर दोन साईडला 2 गार्ड बँड्स आहेत, आणि त्या गार्ड बँडची फ्रिक्वेन्सी आहे 25 किलोहर्ट्ज. सो 150 kilohertz plus 2 guard bands of 25 kilohertz, where totally the bandwidth of FM is given as 200 kilohertz. And because of this guard band, दोन साईडला 2 गार्ड्स आहेत, हे 2 पायलट्स आहेत साईडला, बरोबर ना. आपण म्हणतो ना एखादा मंत्री जात असेल, मिनिस्टर असेल, त्या मिनिस्टरच्या बरोबर पायलट्स असतात बाजूला, त्याच्या गार्ड्स असतात, आणि बिकॉज ऑफ गार्ड्स आपल्याला त्याच्यामध्ये जवळ जाता येत नाही. इथे पण सेम आहे, दिस गार्ड बँड्स डज नॉट अलाउ टू इंटरफेअर विथ द ॲडजस्टंट चॅनल्स. दुसरा एखादा इन्फॉर्मेशन जो असेल तो इन्फॉर्मेशन आपल्या तुमची ओरिजिनल इन्फॉर्मेशन जी आहे त्याच्यामध्ये इंटरॅक्ट करत नाही. इट विल नॉट
So because of this, the noise is absent, and that's why the frequency modulation is widely used for the communication purpose. आपण जेव्हा गाणी ऐकतो, तुम्ही MW वर, तुम्हाला मागच्या लेक्चर म्हटलंय की विविध भारतीवरती आपण जर गाणी ऐकली, त्याला MW म्हटलं आपण, मीडियम वेव्स किंवा शॉर्ट वेव्स वरती तुम्ही जर रेडिओ ट्यून केलं आणि गाणी ऐकली, त्यामध्ये थोडंसं हमिंग येतो, साऊंड क्लिअर नाही, खरखर असते, ठीक आहे, आपण त्याला नॉईज म्हणतो. बट FM वर जर गाणी ऐकली आपण, रेडिओ मिर्ची म्हणा किंवा FM गोल्ड, रेडिओ सिटी, यांच्यावर जर आपण गाणी ऐकली तर ती गाण्याला काय असतं, वी आर गेटिंग अ क्रिस्टल साऊंड क्लिअरिटी, क्रिस्टल क्लिअरिटी म्हणतो आपण त्याला. पण ती का मिळाली? बिकॉज देर इज नो नॉईज, नॉईज इंटरफिअरच करत नाहीत, म्हणून त्याची क्वालिटी खूप चांगली असते. अँड दॅट्स वाय द FM इज वाईडली यूज इन्स्टेड ऑफ AM. पुढे आपल्याला नेक्स्ट लेक्चर जो आहे, त्या नेक्स्ट लेक्चरमध्ये आपल्याला स्टडी करायचे रिसिव्हर्स, सुपर हेटेरोडाइन रिसिव्हर. सो फ्रेंड्स, थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ लेक्चर. बाय, टेक केअर, सी यू अगेन इन अवर नेक्स्ट लेक्चर, ज्यात आपण स्टडी करतोय रिसिव्हर. हे सगळं तुमचा ट्रान्समीटरचा पार्ट आहे. रिसिव्हरमध्ये आपण सिग्नल रिसिव्ह करणार आहोत, आणि तो सिग्नल जो आपण ट्रान्समिट केला आहे, मॉड्युलेटेड सिग्नल, त्याला आपण डिमॉड्युलेट करतो. आणि ही जी प्रोसेस कशी होते, हाऊ वी आर गोइंग टू रिट्रीव्ह द ओरिजिनल इन्फॉर्मेशन, तर आपल्याला नेक्स्ट पार्टला स्टडी करायचं आहे, दॅट इज रिसिव्हर्स. सो फ्रेंड्स, वन्स अगेन थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ लेक्चर. बाय, टेक केअर, सी यू अगेन.